मी विजय हनुमंत भालेराव, राहणार दापोडी. बोला बोला पुढं. मी ट्रीटमेंट घेतली काही काय काय त्रास होतो तुम्हाला? गुचकीचा. कशा प्रकारे उचकी होते आणि कधी होता हा त्रास? मला 1.5 महिन्यात गुचकी होती. कंटिन्यू 1.5 महिना उचकी होती. उचकी काय थांबत नव्हती? थांबत नाही. बरं हां. त्यासाठी तुम्ही काय काय ट्रीटमेंट घेतली? घेतले औषधं वगैरे घेतले, पण काही फरक नाही पडला. हां. शेवटी आयुर्वेदिक घेतलं. ह्यांची उचकी कशा प्रकारची होती? यांची गुचकी म्हणजे कंटिन्यू एकसारखी लागतच होती, अशी हां. थांबतच नव्हती अशी हे. मग आम्ही 3 ते 4 हॉस्पिटलमध्ये ॲलोपॅथिकच्या पूर्ण ट्रीटमेंट घेतली, पण त्यांनी काहीच. झोपेत पण उचकी होते? झोपेत पण गुचकी होती. हां. त्यांना लास्ट डॉक्टरांनी सांगितलं होतं हां. की यांना पाणी पण द्यायचं नाही, यांना फक्त सलाईनवर ठेवायचं म्हणून. ओके. पण आम्ही ऍडमिट मग तेव्हा केलं नाही. हां. मग असंच आम्हाला कुणीतरी सांगितलं डॉक्टर सौरभला जाऊन भेटा म्हणून. हां. म्हणून आम्ही त्यांच्याकडे आलो. मग त्यांनी आम्हाला जी ट्रीटमेंट दिली त्या ट्रीटमेंटमुळे पूर्ण ते 2 दिवसात बरे झाले. हां. आपण काय काय ट्रीटमेंटमध्ये दिलं त्यांना? मग त्यांना ते ट्रीटमेंट दिली म्हणजे आल्या आल्या त्यांनी एक गोळी खायला दिली. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आल्या आल्या एक गोळी दिली. नंतर त्यांनी आम्हाला चिंचेचं आणि आमसूलचं पाणी आणि गूळ, चिंच, आमसूल आणि गूळ हे तिन्ही एकत्र करायला सांगितलं. त्याचं 1 चमचा पाणी आणि एक गोळी अशी 1 तासानंतर घ्यायला सांगितले. 1 तासानंतर घेतल्यानंतर 4 वाजता हॉस्पिटलमध्ये आलो. त्यांनी परत 6 वाजता बोलवलं. 6 वाजेपर्यंत त्यांची गुचकी म्हणजे जी सेकंदाला होती ती 2-3 मिनिटावर गेली. आणि 6 वाजल्यानंतर मग परत आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो. त्यांनी अजून औषधं दिली तर सकाळपर्यंत जवळपास गुचकी म्हणजे एकदम 1 तासाच्या पुढे गेली. मग 2 दिवस कंटिन्यू ती औषध घेतली. 3ऱ्या दिवशी पंचकर्म केलं. 3ऱ्या दिवशी पंचकर्म केल्यावर मात्र 15 मिनिटात गुचकी थांबली. आणि त्यानंतर परत त्यांना अजून परत 2.5-3 वर्ष झाली परत हा त्रास झालेलाच नाही. थँक्यू.